विधायिका प्रतिभा धानोरकर के जन्मदिन के निमित्त लिए गए भव्य मैराथन स्पर्धा के विजेताओं को पुरस्कार गांधी चौक में आयोजित एक कार्यक्रम में दिए गए। इस मौके पर सांसद विधायक धानोरकर दंपति के साथ विधायक सुभाष धोटे, विधायक अभिजीत वंजारी तथा अन्य मान्यवर मौजूद थे। तो चलिए नजर डालते हैं इस कार्यक्रम पर। वर्रा भद्रावती विधानसभा की विधायिका प्रतिभा धानोरकर का जन्मदिन 9 जनवरी को रहता है और विधायिका प्रतिभा धानोरकर के जन्मदिन के निमित्त वर्रा विधानसभा क्षेत्र में अनेक सेवाभावी उपक्रम लिए गए और इसी पार्श्वभूमि पर 8 जनवरी को एक भव्य मैराथन प्रतियोगिता का आयोजन किया गया, जिसमें पूरे राज्य से बड़ी संख्या में मैराथन धावकों ने भाग लिया। स्पर्धा के विजेताओं के लिए एक पुरस्कार वितरण का कार्यक्रम 8 जनवरी को गांधी चौक में रखा गया और इसी कार्यक्रम के दौरान जरूरतमंद छात्राओं को साइकिल का वितरण एवं अन्य उपक्रम भी भेंट दी गई। इस कार्यक्रम में मान्यवरों में सांसद बाड़ू धानोरकर, राजपुरा विधानसभा के विधायक सुभाष धोटे, विधायक अभिजीत वंजारी, विधायक प्रतिभा धानोरकर, पूर्व विधायक देवराव भांडेकर, चंद्रपुर जिला कांग्रेस कमेटी के ग्रामीण अध्यक्ष प्रकाश द्योतले, शहर जिला अध्यक्ष रामू तिवारी, महिला शहर अध्यक्षा संगीता अमृतकर, ग्रामीण जिला अध्यक्षा नम्रता आचार्य ठेमसकर, कांग्रेस के ज्येष्ठ नेता विनोद दत्तात्रेय, पूर्व नगराध्यक्ष सुनीता लोढ़िया, अश्विनी खोबरागड़े, घनश्याम मूलचंदानी, सोहेल राजा आदि कांग्रेस के विभिन्न संगठन के पदाधिकारी मंच पर उपस्थित थे। सर्वप्रथम मान्यवरों के हाथों दीप प्रज्वलन तथा महापुरुषों के प्रतिमा को माल्यार्पण किया गया। उसके बाद मंच पर स्थानापन्न हुए मान्यवरों का स्वागत किया गया। इस कार्यक्रम का प्रस्तावित कांग्रेस के ज्येष्ठ नेता विनोद दत्तात्रेय ने किया। इस मौके पर मान्यवरों ने अपने विचार रखे। जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक आपण ड्रग्सचं प्रमाण सुद्धा वाढलेलं पाहिलेलं आहे, ते सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे। या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलेलं आहे, हे सुद्धा आपण विसरता कामा नये। आणि असे विविध विषय घेऊन आपल्याला शासनाच्या दरबारी जावं लागेल। जरी सरकार त्यांची असेल, सरकार कुणाची असेल, तरी या भागाच्या विकासासाठी आपण टेक्सटाईल पार्कच्या निर्मितीसाठी म्हणून आपला एक विषय मागच्या साधारणीय पवार साहेब आपल्या जिल्ह्यात आले होते, त्यावेळेस पवार साहेबांच्या आपण मागे हट्टांनी लागलो होते की साहेब आम्हाला टेक्सटाईल पार्क पाहिजे। ज्या दिवशी 20,000 कोटीच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये या राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घोषणा केली, त्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांना जेव्हा जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं की आम्हाला केंद्राचं पत्र प्राप्त झालं की जोपर्यंत राज्याकडनं टेक्सटाईल पार्कच्या संदर्भामध्ये ठराव येत नाही, कॅबिनेटचा योग्य ठराव येत नाही, तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही। या संदर्भामध्ये सुभाषभाऊ आपण लवकरच 8 दिवसाच्या कालखंडामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटून या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं टेक्सटाईल पार्क जर आलं तर खऱ्या म्हणजे शेतकऱ्याला न्याय दिल्यासारखा होईल, बेरोजगारांना न्याय दिल्यासारखा होईल। म्हणून मी सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो की हा जिल्हा सुजलाम सुफलाम कसा करता येईल याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे। राजकारण हे 15 दिवसाचं होत असते, परंतु विकासाच्या दृष्टिकोनातून मात्र सर्वांनी एकत्र यावा अशी नम्र विनंती करतो। व्हीलचेअरचं वितरण करत आहे। आज या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आमदार म्हणून आज माझ्यासोबत माझे 2 सहकारी बसले आहे। लोकांच्या अनेक अपेक्षा असतात की खासदारांनी आमदारांनी आपल्या भागातील सगळे प्रलंबित विषय हे मार्गी लावले पाहिजे, पण आमदार म्हणून काम करत असताना आम्हाला सुद्धा सभागृहात बोलत असताना आता माहीत आहे की 3.5 वर्ष आमचं सरकार होतं तोपर्यंत बरं होतं, तरी पण कामं करत असताना आणि पाठपुरावा करत असताना एका मंत्र्याकडे आम्हाला एका कामासाठी 10-12 चक्रा माराव्या लागत होत्या, तेव्हा जाऊन एखादा विषय मार्गी लागत होता। पण सरकार होतं, पण बऱ्या प्रमाणात सरकार असताना निधी आम्ही आपल्या मतदारसंघात आणू शकलो। आणि आता तर सरकार पडलं आणि पहिलं अधिवेशन झालं, तर पहिल्या अधिवेशनात चांगला अनुभव आम्हाला या ठिकाणी आला की विरोधी पक्षाच्या आमदाराकडे अध्यक्षांनी कधी पाहिलंच नाही, बोलणं तर दूरच राहिलं। आम्ही भांडू नंबर लावला आणि काही जे विषय प्रलंबित होते ते प्रामुख्याने त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला। आणि हेही करत असताना निधीचं सुद्धा वाटप होईल, सत्ताच नसल्यावरती निधी कुठून आणायचा आणि मतदारसंघातला प्रलंबित असलेल्या कामाचा विषय कसा मार्गी लावायचा हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे। आज आमदार म्हणून प्रेमाची माणसं ही हक्काची नक्की कमवली, कारण पदही भोगासाठी नसतात, जनतेच्या विकासाची कामं करण्यासाठी असतात। आज माझ्यानंतर दुसरं कोणतंही या भागातील माझ्या मतदारसंघातील आमदार हे नक्की होईल,
आणि हे काम करत असताना आमदार अनेक होतात अनेक जातात पण शेवटी एकच सांगेल की माणसांनी पदाचा आणि कधीही पैशाचा गर्व न करता जर का आपण आलेला प्रत्येक माणूस त्यातही जातीपातीचं राजकारण न करता समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक माणसाला मतदारसंघातील प्रत्येक माणसाला न्याय कसा देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या माध्यमातून नक्की करेल. आज जे प्रेम या सगळ्या जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं त्यासाठी सगळ्यांचे मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करते. कोणतरी लोकांना असं वाटायला लागलं की उद्या कुठं रिप्लेसमेंट होणार नाही उद्या तिकडे तिकडे. काही लोकांनी मला भीती बोलून दाखवली की चंद्रपूर वर्रा भद्रावतीच्या आमदाराचा वाढदिवस चंद्रपूर शहरामध्ये होत आहे तर कुठेतरी कमी जास्त म्हणजे म्युच्युअल चेंज तर होणार नाही बा अशी सुद्धा भीती काही कार्यकर्त्याला वाटायला लागली. मी म्हटलं चांगली गोष्ट होत असेल तर काही हरकत नाही घरचीच घरची बात आहे इधरचे उधर उधरचे इधर तर एक पण चांगला पायंडा आपण पाडला काही हरकत नाही. परंतु तुम्ही ज्या जे विचार व्यक्त केले खरं पाहिलं तर महिला आणि पुरुष आजकाल मी तर काही विशेष त्याच्यामध्ये फरक मानत नाही कारण एक काळ असा होता की महिलाला म्हणजे सावित्रीबाई फुलेचा काळ असा होता की डोक्यावर पदर घालून महिलाला पुढे यावं लागत होतं. महिलाला असं समोर बसण्याचा अधिकार नव्हता निवडून येण्याचा आणि पदावर बसण्याचा विशेष थोडा. परंतु आजकाल महिला या मिलिटरीमध्ये गेल्या पोलीसमध्ये गेल्या अंतराळामध्ये गेल्या त्यामुळे महिला आणि पुरुष हा एक काही विशेष असा आता विशेष फरक काही विशेष झाला नाही. पण तुमचं जे काम आहे विशेषतः पहिल्यांदा निवडून येऊन विधानसभेमध्ये चिकाटीनं बसणं आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणं जिल्ह्याच्या प्रश्नाच्याबद्दल काम जिल्ह्याच्या प्रश्नाबद्दल उहापोहा करणं अभिजित आणि तुम्ही दोघंही इथं बसलेले आहे. मला कधीकधी असं वाटतं की बा बाळू धानोरकर आमच्यापेक्षा फार चांगले. एक दिवशी मी दिल्लीमध्ये बसलो होतो बाळूभाऊकडे असंच मी टी व्ही पाहत बसलो बाळूभाऊला वाटलं कुठलं तरी माझा एक साथी. इस दौरान विधायिका प्रतिभा धानोरकर द्वारा किए गए विकास कार्यों को लेकर वर्रा नगर परिषद के पूर्व नगराध्यक्ष विलास टिपले द्वारा लिखी गई एक यशोगाथा का विमोचन किया गया. साथ ही इस मौके पर मैराथन विजेता पांचों स्पर्धकों को पुरस्कारों का वितरण किया गया. इसी दौरान कुछ जरूरतमंद छात्राओं को भी विधायिका प्रतिभा धानोरकर के जन्मदिन के निमित्त साइकिल का वितरण किया गया. इसके अलावा अन्य जरूरी उपक्रम भी वितरित किए गए. इस मौके पर मशहूर गायक तथा कलाकार अनिरुद्ध वनकर द्वारा एक कार्यक्रम भी प्रस्तुत किया गया. प्रस्तुत इस कार्यक्रम की कुछ आकर्षक झलकियां सीटीवी के हमारे विशेष प्रतिनिधि वैभव वारकर की रिपोर्ट.